निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी डॉक्टर सदानंद कुलकर्णी आज शिरीष आंबुलकेकरांसोबत आहे। त्यांचं समिधा हे पुस्तक आहे आणि हे पुस्तक माझ्या वाचनात आलं आणि ह्या पुस्तकाच्या संदर्भामध्ये त्यांची मुलाखत मी आज घेणार आहे। हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये असंख्य शूरवीरांनी आपल्या पराक्रमाने आणि शौर्याने इतिहास घडवला। त्यातील निवडक वीरांगनांच्या कथा या पुस्तकामध्ये समाविष्ट केल्या आहेत। सनावळी क्लिष्टता ह्या सगळ्या दूर करून त्यांनी हा प्रवास, ह्या वीरांगनांचा प्रवास कथांच्या स्वरूपामध्ये मांडला आहे आणि त्या संदर्भामध्ये त्यांची एकंदरीत भूमिका काय हे पुस्तक लिहिण्यासाठी त्या संदर्भामध्ये मी आज त्यांची मुलाखत घेतो आहे। नमस्कार शिरीष। नमस्कार। 1200 वर्षातील विदेशी आक्रमकांशी लढताना हौतात्म्य प्राप्त झालेल्या वीरांगनांच्या शौर्यगाथा तुम्ही ह्या पुस्तकामध्ये लिहिल्या आहेत। बरोबर। तर मला आज एक प्रश्न पडलाय की भारतीय स्वातंत्र्याची फक्त 75 वर्षे आपण साजरी करत आहोत आणि तसं असताना सुद्धा 1200 वर्षांची पार्श्वभूमी तुम्ही दिलीत, त्यामागची तुमची भूमिका काय? डॉक्टर सदानंद, काय माहितीये का की आपण आता अमृत महोत्सव साजरा करतो, हे अगदी बरोबर आहे आणि भारताला प्रत्यक्ष स्वातंत्र्य ज्याला आपण म्हणतो 1947 मध्ये मिळालं आणि त्या अनुषंगाने आपली 75 वर्ष झाली। परंतु या भारतावरती, या हिंदुस्थानवरती खऱ्या अर्थानं आक्रमण ही फार पूर्वीपासून झाली आणि इथल्या समाजाने, इथल्या नेत्यांनी त्यांच्या विरुद्ध लढा दिला आणि तो काही केवळ स्वातंत्र्य हा मिळवणे हे तर उद्देश त्याच्या मागचा होताच, परंतु ते जे शौर्य होतं ते एवढं असामान्य शौर्य होतं आणि त्यासाठी ते केवळ 75 म्हणजे फक्त स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये ज्यांचं योगदान आहे त्यांचंच शौर्य होतं आणि त्याच्या आधीच्या लोकांचं शौर्य नव्हतं असं मला काही वाटत नाहीये। म्हणूनच त्यामागचं माझी अशी भूमिका होती की केवळ काही वीरांगना न घेता की ज्यांनी खरंच या धर्तीसाठी, या हिंदुस्थानच्या भूमीसाठी, या मातृभूमीसाठी आपल्या प्राणांचं म्हणजे आपल्या आयुष्याची राखरांगोळी केली, आपलं आयुष्य त्यासाठी दिलं, तर त्यांचा समावेश व्हावा, त्यांचं चरित्र लोकांपुढे यावं हा त्यामागचा उद्देश होता आणि म्हणूनच हा मोठा कालखंड मी घेतलाय या पुस्तकासाठी। तर नॅचरली आता असं आहे की तुम्ही 12च वीरांगना ह्याच्यामध्ये निवडल्यात आणि ह्या 12 वीरांगना तुम्ही एका मोठ्या कालखंडामधून निवडल्या आहेत, तर निश्चितच काहीतरी निकष तुम्ही लावले असणार आहेत। तर काय निकष तुम्ही हे 12 वीरांगना निवडताना लावले? मला वाटतं अगदी हा योग्य प्रश्न आहे सदानंदजी। एक तर म्हणजे मुळात निकष असा होता की ह्या ज्या वीरांगना आहेत ह्या एकतर सामान्य म्हणजे सामान्य कुटुंबातून आलेल्या या वीरांगना आहेत, यांना फार काही असं फार मोठं संघटन यांच्या मागे होतं असातला काही प्रकार नव्हता की त्यांनी ते वैयक्तिकरित्या स्वतःहून पुढाकार घेऊन शौर्य गाजवलं। आणि दुसरं असं होतं की या भारतामधल्या वेगवेगळ्या भागातल्या म्हणजे महाराष्ट्रातले असेल, त्यानंतर अगदी मणिपूर, नागालँड किंवा तामिळनाडू, तर अशा ह्या वेगवेगळ्या भागातल्या
हिंदुस्थानच्या वेगवेगळ्या भौगोलिक क्षेत्रामधल्या या वीरांगना आहेत आणि जणू म्हणजे हे जे आपल्याला हिंदुस्थानला जे स्वातंत्र्य मिळालं किंवा या भूमीसाठी ज्यांनी आपलं रक्त वाहिलं ते केवळ एका क्षेत्रापुरते ते मर्यादित नव्हतं, तर संपूर्ण हिंदुस्थानभरचं त्याच्यामध्ये योगदान आहे. हीच त्यामागची खरं म्हणजे भूमिका होती. म्हणून मग मी 12 निवडले आणि 12 निवडण्याचं कारण म्हणजे आपण 12 सूर्याला अर्घ्य देतो, ही त्यामागची खरी म्हणजे भूमिका होती. म्हणून या 12 हे त्याच्यामध्ये सूत्र असं हे मला फारच आवडलं. 12 सूर्याला आपण जे 12 अर्घ्य वाहतो आणि त्यामुळे तुम्ही 12 वीरांगना निवडल्यात हे मला अतिशय म्हणजे मनाला पटण्यासारखं आहे. आता एक छोटासा दुसरा प्रश्न असा आहे की हे पुस्तक जेव्हा आपण तयार केलं किंवा लिहिलं, पण विवेकानंद केंद्राचा मराठी प्रकाशन विभागच का निवडला आपण हे पुस्तक प्रकाशित करायला? काय माहितीये की आता हे माझं आठवण माझं एक पहिलं पुस्तक आणि आता समिधा हे माझं दुसरं पुस्तक आणि विवेकानंद केंद्रच्या मार्फत हे पुस्तक प्रकाशित करण्याचा उद्देश असा आहे की मुळात हे एक तर ग्लोबल प्लॅटफॉर्म हा आहे, त्यामुळं जगभर हे पुस्तक वितरित होईल याची मला म्हणजे अगदी खात्री आहे. दुसरं म्हणजे कसं की अतिशय प्रामाणिकपणे जे प्रयत्न चालू आहेत आणि विवेकानंदांचं ध्येय होतं की एक युवक हा त्यांचा केंद्रबिंदू होता आणि ह्या पुस्तक म्हणजे त्या अनुषंगानंच केंद्राचं काम चालू असतं. विवेकानंदांनी अख्खं आयुष्य आणि त्यांनी तर सांगितलं होतं की युवा शक्ती हे त्यांचं मूळ उद्देश होता. तर याशिवाय दुसरा कुठला प्लॅटफॉर्म मला असं वाटत नाही की तो योग्य असेल या पुस्तकासाठी आणि म्हणूनच मी हे प्लॅटफॉर्म हा निवडला. आणि मग म्हणजे माझं बहुत भाग्य मी असं म्हणेन की विवेकानंद केंद्रामार्फत हे माझं पुस्तक प्रकाशित होते. हे खऱ्या अर्थानं माझं भाग्य आहे. म्हणजे मी निवडलं असं म्हणण्यापेक्षा त्यांनी माझं पुस्तक निवडलं हे जास्त संयुक्तिक ठरेल. अगदी बरोबर, अगदी बरोबर. आता एक थोडासा वेगळा प्रश्न विचारतो, कारण मी सहसा काय करतो की पुस्तक कुठल्या हातात आलं की मी पुस्तकाचा मागचा भाग म्हणजे मागचा त्याला ब्लर म्हणतात ते लेखकाचा परिचय मनोगत इथून सुरुवात करतो. आणि माझ्या लक्षात असं आलं की तुम्हाला मराठवाड्याची पार्श्वभूमी आणि मराठवाडा हा एक असा प्रांत आहे आपल्या देशातला महाराष्ट्रातला की त्या मला असं वाटतं की मराठवाड्यातल्या माणसाच्या अंगामध्ये एक संघर्ष असा गुण आहे आणि तर असं एक अनुत्सुक असं आकर्षणीय माणसाला मराठवाड्यातल्या माणसाला असतं संघर्षाचं. तर ह्याची काही म्हणजे असं तुम्हाला असं वाटतंय का की ह्या सगळा विचार करताना ही तुमची पार्श्वभूमी कुठेतरी ह्या पार्श्वभूमीच्या म्हणा किंवा मराठवाड्याच्या म्हणा काही संस्कार तुमच्यावर झालेत असं तुम्हाला वाटतंय का? अगदी अगदी खरं म्हणजे मी खरं म्हणजे ती माझी म्हणजे मातृभूमी जे जन्मभूमी तर आहेच आणि मराठवाड्याला म्हणजे अगदी तुम्ही अगदी योग्य सांगितलं डॉक्टर. मराठवाड्याला आहे ना एक पार्श्वभूमी आहे. तर ही पार्श्वभूमी साहित्यिकच तर आहेच. म्हणजे संस्कृत कवी वामन पंडित हे मराठवाड्यातले नांदेडचे माझ्या मूळ गावचे. देल महाजन माझ्या घराच्या शेजारी राहायचे. म्हणजे कविवर्य देल महाजन, नरहर कुरुंदकर, संत दासगणू महाराज म्हणजे संत साहित्यिक कला या क्षेत्रामध्ये मराठवाड्यातल्या भूमीनं या समाजाला या म्हणजे खूप काही दिलेलं आहे. तर ते तर पार्श्वभूमी आहेच. त्याच्याशिवाय मराठवाडा हा संघर्षाची भूमी ओळखली जाते. त्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहिती आहे श्री गुरु गोविंद सिंगजी तर ते तर म्हणजे संघर्षाचं ज्वलंत असं उदाहरण आहे की या धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी आपल्या अख्ख्या कुटुंबाचं बलिदान दिलेलं आहे. आणि त्याशिवाय निजामाचं राज्य होतं. भारत स्वतंत्र जरी झाला तरी निजाम राजवट ही मराठवाड्यावरती होती आणि मग त्या तो जे संघर्ष आहे त्यामुळे मला असं वाटतं की या भूमीमध्ये या म्हणजे मराठवाड्याच्या भूमीला एक तो साहित्याचा तर आहेच परंतु एका संघर्षाचा सुद्धा सुगंध आहे. आणि ती एक पार्श्वभूमी माझी असल्यामुळं माझं शिक्षण नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालयात झालं. ते सुद्धा संस्कार माझ्यावरती असल्यामुळं अशा प्रकारचं लेखन माझ्याकडनं खरंच आहे. कारण भारत 1947 ला स्वतंत्र झाला पण मराठवाडा ऍक्च्युली नंतर स्वतंत्र झाला आणि त्याला म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्रामाचा तर संघर्ष आहे. आणि तुम्ही साहित्य परंपरा अगदी सांगितलीच की मला असं उल्लेख करावा असं वाटतं की आद्यकवी मुकुंदराज, त्यानंतर दासोपंत महाराज, एकनाथ असं सगळं ते म्हणजे संत वाङ्मय आणि अशातल्या सुद्धा म्हणजे अगदी अर्वाचीन काळामध्ये सुद्धा मराठवाड्याने खूप साहित्य दिलेले आहे. धन्यवाद. बरोबर आहे. आता त्याच्यानंतर आता थोडंसं वैयक्तिक तुम्ही म्हणजे मी तुमचा परिचय बघत होतो तुम्ही रसायनशास्त्राचे पदवीधर आहात. सध्या एका अतिशय वेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत आहात की म्हणजे औषधांच्या कंपनीमध्ये. त्यातही पुन्हा बऱ्यापैकी तुमचं जे म्हणजे क्षेत्र आहे ते बऱ्यापैकी क्लिष्ट आहे म्हणजे क्वालिटी मॅनेजमेंट वगैरे. तर हे सगळं एकीकडे चालू असताना हे कुठून येतं की साहित्य त्याची प्रेरणा
हा मला प्रश्न पडला. हो, खरं म्हणजे तुम्ही योग्य सांगितलं की माझा तसा संपर्क हा यंत्राशी संबंध जास्त येतो. सन फार्मास्युटिकल कंपनीमध्ये मी काम करतो आणि यंत्रासोबत माझं सतत जगणं असतं, पण त्याच्यासोबत मी माणसांसोबत सुद्धा जगतो. कारण म्हणजे यंत्र जरी असली तरी मानवी भावना ह्या अतिशय महत्वाच्या आहेत. आणि खरं म्हणजे माझे म्हणजे दिवंगत प्राचार्य प्र. माहुरकर यांनी खरं म्हणजे मला प्रोत्साहन त्या काळामध्ये दिलं. म्हणजे मी सायन्सचा विद्यार्थी होतो, परंतु सायन्सच्या लॅबोरेटरीमध्ये रमण्यापेक्षा किंवा त्या N1 V1 N2 V2 मध्ये रमण्यापेक्षा मला कलाक्षेत्र जास्त आवडायचं. तेव्हापासूनच मला साहित्याची आवड होती. नांदेडमधल्या अनेक वर्तमानपत्रांमधनं मी तेव्हापासून लिहायचो. फक्त एवढंच की या क्षेत्रामध्ये जरी असलो तरी तो माझा मी छंद जोपासलाय. आणि आधी आपलं बोलणं झाल्याप्रमाणे ती साहित्याची पार्श्वभूमी माझ्या पाठीशी होतीच आणि मी हा छंद जोपासला आणि त्यातनं मी म्हणजे माझ्या स्वतःच्या खरं म्हणजे स्वानंदासाठी, माझ्या स्वतःच्या आनंदासाठी मी हे लेखन करतो. कदाचित त्याच्यामुळे खरंच अगदी खरं आहे. कारण आपण जरी विविध क्षेत्रामध्ये काम करत असलो तरी माणसाच्या भावना, त्यानंतर काय म्हणतात त्याला सृजनशीलता ही दशांगुळे वर उरतेच कुठल्याही आपण क्षेत्रामध्ये काम करत असताना. आता थोडं पुढे जाताना की शिरीषजी ओंजळ फाउंडेशनच्या माध्यमामधून तुम्ही वनवासी बांधवांसाठी सुद्धा काही कार्य करत आहात असं मी ऐकलं, मी वाचलं सुद्धा. तर आणि तुम्ही इथं पण हे पण लिहिले की ह्या पुस्तक विक्री मधून जो काही निधी जमा होणार आहे तर तो सुद्धा तुम्ही वनवासी आश्रमच्या फाउंडेशनला, ओंजळ फाउंडेशनला देणार आहात. तर ह्याच्या पाठीमागची तुमची स्वतःची भूमिका काय? हा, आता खरं म्हणजे आता याला सुद्धा मला असं म्हणायचं की थोड्याशा मागच्या प्रश्नाची किनार आहे. मराठवाडा तसा पाहिला हा मागास भाग आणि मराठवाड्यात एक म्हणजे पदव्युत्तर विद्यार्थी मी आलो इथे मुंबईला कर्जतला आणि त्या कर्जतमध्ये मी पाहिलं की अक्षरशः नागडे उघडे म्हणजे लोक ते असे छोटे छोटे वस्तू विकतात आणि मला वाटलं की अरे आपण म्हणायचो आपला भाग हा मागास आहे, पण ह्यापेक्षा कितीतरी अवस्था वाईट ही ह्या लोकांची, की ह्या जो कातकरी समाज आहे, जो आदिवासी समाज आहे हा प्रचंड म्हणजे आजही काही काही वस्त्या अशा आहेत की तिथपर्यंत कुठली वाहन जात नाही, जाऊ शकत नाही. आणि हे मी कुठेतरी 93ला मी जेव्हा इथे आलो, मुंबई भागामध्ये आलो आणि मुंबई सारख्या शहरापासून अगदी 150 किलोमीटरच्या परिघामध्ये हे सगळ्या वस्त्या आहेत आणि मी त्या लोकांना मी बघायचो आणि तेव्हापासून माझ्या डोक्यामध्ये काहीतरी होतं की आपण ह्या समाजासाठी खरंच काहीतरी केलं पाहिजे. आणि मग त्या उद्देशात म्हणजे गेली 25 वर्ष जो माझ्या डोक्यामध्ये विषय होता तो मला वाटतं आता कुठेतरी प्रत्यक्षामध्ये आलाय आणि मला आता संधी मिळाली म्हणून मग मी असा विचार केला की का नाही आपण ते सुद्धा समाज बांधवच आहेत आणि मग त्यांच्यासाठी काहीतरी करावं म्हणून मग मी हा उपक्रम राबवलाय. नाही, अगदी हे म्हणजे स्तुत्य आहे, अभिनंदनीय आहे. आणि जसं जसं मी तुमच्याशी बोलतो तसं तसं मला जाणवायला लागलं की तुमचं व्यक्तिमत्व हे बहुआयामी व्यक्तिमत्व, तर ते खूपच म्हणजे अभूतपूर्व असं आहे, भावणार आहे. आता परत ह्या लिखाणाकडे वळूया. तुम्ही असं लिहिलेलं आहे म्हणजे त्या मागच्या पुस्तकाच्या पाठीमागच्या भागात ते लिहिलं आणि मला सुद्धा वाचताना जाणवलंय की क्लिष्टता, सणावळ्या तुम्ही अशा दूर करून त्यातला फक्त कथा तुम्ही सांगितली, कथा दिली. आणि हे जे लिखाण आहे हे निश्चितच एका वेगळ्या विश्वात घेऊन जाणार आहे, पण आणि प्रेरणादायी आहे वाचकांसाठी. पण मुख्य संदेश आपण काय देऊ इच्छितात आजच्या तरुणींना विशेषतः? खरंय, काय माहितीये का की आम्हाला जेव्हा आम्ही इतिहास शिकलो ना तर म्हणजे दुर्दैव म्हणा आपल्या या देशाचं की म्हणजे स्वातंत्र्यानंतर सुद्धा आपल्याकडे मुसोलिनीचा इतिहास आम्हाला माहिती आहे, आम्हाला नेपोलियन माहिती आहे, आम्हाला मुसोलिनी माहिती आहे, आम्हाला फ्रेंच राज्यक्रांती माहिती आहे, आम्हाला रशियन राज्यक्रांती माहिती आहे, परंतु आमचा इतिहास आम्हाला खरं म्हणजे माहिती नाहीये. आणि कदाचित म्हणजे स्वातंत्र्याच्या नंतर जे काही राजकीय इच्छाशक्ती असेल म्हणा, सामाजिक इच्छाशक्ती असेल म्हणा, ती थोडीशी कमी पडली की जो आमचा इतिहास आमच्या समोर खरं म्हणजे आला नाही, आमच्या तरुणांपुढे आला नाही. आणि मग थोडंफार ध्येयापासून थोडेसे लोक परावृत्त झाले कारण आम्ही आमची अस्मिताच विसरून जायला लागलो. आणि मग आमच्या इतिहासाकडे जर बघायचं असेल तर आमच्या पुस्तकामध्ये पाहिलं तर अगदी सगळे सणावळ्या इसवी सन याच्यानुसार सगळे प्रश्न असायचे. म्हटलं याची थोडीशी क्लिष्टता जर दूर केली आणि मग ती कदाचित मुलांना आवडेल. आणि आता कसं की तुमचं माझं वय असं झालेलं आहे की आपल्या 35-40 वर्षाच्या नंतर माणसांचे मतप्रवाह हे पक्के झालेले असतात, ते बदलणे शक्य नसतं. मग मी असं टार्गेट केलं की ह्याच्यातली क्लिष्टता दूर करून जी नवी पिढी आहे, जे पौगंडावस्थेतील जी मुलं आहेत, जी तरुण मुलं आहेत, त्यांच्या पुढे जर त्यांना आवडतील अशा अनुषंगानं जर लेखन केलं तर त्यांना ते जास्त अधिक भावेल आणि मग त्यांच्यामध्ये आलेली जी मरगळ आहे ती नक्कीच दूर होईल
आणि मग त्यांना एखादी प्रेरणा मिळेल आणि ह्या प्रेरणेतच जो आम्हाला जी युवा शक्ती उभी करायची आहे ती उभी राहू शकेल आणि नव्या पिढीपर्यंत शेवटी देणार कोण, हा वारसा आपणच द्यायला पाहिजे. अगदी बरोबर. कोणीतरी दुसऱ्याने सुरू केल्यापेक्षा मीच का नाही, आणि मग त्यातनं मी प्रयत्न नाही, अगदी म्हणजे हे मला अगदी पटण्यासारखं आहे. आणि आता आपण पाहतो आहोत की म्हणजे खरंच आहे की आपलाच इतिहास आपल्या लोकांना माहित नाही. बरोबर. आणि आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये काही अपेक्षा आहेत खरं म्हणजे की आपला भारताचा इतिहास आपल्या नवीन मुलामुलींना, उद्याच्या नागरिकांना पोहोचला पाहिजे. आणि जरी हे शैक्षणिक धोरणामध्ये नाही साध्य झालं तरी सुद्धा अशा प्रकारचे जे काही लिखाण आहे, अशा प्रकारचे जे काही काय म्हणतात त्याला सहभाग आहे आणि आपल्यासारख्या लेखकांनी हे करणं खरंच अभिनंदनीय तर ठरणारच आहे, पण मुख्य म्हणजे उपयोगी पण ठरणार आहे असं मला वाटतं. आता परत एक छोटंसं जेव्हा मी पुस्तक वाचत होतो तेव्हा अर्पण पत्रिका मी तुमची वाचली आणि आणि त्यात तुम्ही तसं लिहिले की जीवन यात्रेत जिचा आशीर्वाद मला लाभला, जिचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, त्या आईला तुम्ही ते पुस्तक अर्पण केलंय. म्हणजे हे सगळं मला असं कुठेतरी जोडल्यासारखं वाटतं की वीरांगना, सगळ्या स्त्रियांचाच म्हणजे कथा आणि आईला तुम्ही कुठेतरी ते जोडले. त्याच्या मागे तुमची काही भूमिका आहे किंवा मत काय किंवा मन तुमचं काय सांगतंय? खरंय, म्हणजे अगदी मी असं म्हणेन की आता ह्या पुस्तकामध्ये ज्या वीरांगना आहेत आणि अर्थात मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं माझी आई ही त्यामागची प्रेरणा होती. आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे आजकालच्या मुलांना किंवा लोकांना खरं वाटणार नाही की म्हणजे आई न मला घडवलं. आणि त्यामुळेच म्हणजे अगदी मी लहान असताना म्हणजे आम्ही गल्लीमध्ये राहायचो आणि मग गल्लीमधली सगळी जी मुलं होती, माझ्या आईला माहिती होतं की बरं माझी आई 4थी पास, पण तिला वाटायचं की माझं पोरगं शिकलं पाहिजे. बरं आजकाल आपण बघतो की ते मुलं अगदी म्हणजे मुलींना जे बच्चूड असं अगदी लहानपणापासून त्या मुलांना अगदी सांभाळत. माझ्या आईनं तसं काही केलं नाही, परंतु तिचं माझ्यावरती लक्ष मात्र जरूर होतं. आणि मग तिनं काय केलं की आता मला ती कधी म्हणायचं नाही की अभ्यास कर किंवा आजकालचे जसं म्हणजे बघ अभ्यास मुलांचा घेतात वगैरे, असं तिनं कधी केलं नाही. परंतु ती कायम माझ्या सोबत असायची. म्हणजे अगदी तुम्हाला एक छोटासा प्रसंग सांगतो की मी आता आमच्या घरी कसं सर्वसाधारणतः जी सगळ्यांची परिस्थिती होती तशीच माझ्याकडे सुद्धा परिस्थिती होती. मी अभ्यासाला बसलो की मग आई पण काय करायची, माझ्या बाजूला बसायची, जवळ बसायची. आणि मग ती काय करायची की आणलेले जे गहू आहेत तर ते गहू ती निवडत बसायची. आणि मग ती गहू निवडून काय करायची, त्यातले जे खडे जे असतात काळे मातीचे ते एका वाटीमध्ये जमा करायचे. आणि मग बरं परिस्थिती अशी बेताची, मला तेव्हा प्रश्न पडायचा की आई असं तू ते गहू घेतेस आणि मग त्या वाटीमध्ये काढतेस का. मग ती मला तेव्हा काही बोलायची नाही, पण कालांतराला मला कळलं की बाबा तर महिन्यातनं एकदाच आणतात काय 5 तिकडे धडीभर गहू म्हणायचं, म्हणजे 5 किलो गहू म्हणजे धडीभर गहू असायचं. मग हिला रोज कशी गहू येतात निवडण्यासाठी. मग माझ्या नंतर लक्षात आलं की माझ्यासोबत जागावं म्हणून ती ते जे निवडलेले खडे होते ती रोज त्या गव्हामध्ये टाकायची आणि पुन्हा ती निवडायची. मला वाटतं हे न बोलता तिने हे जे संस्कार घडवले हेच त्यामागचं म्हणजे आज मी जो आहे तो त्यामागचं खरं म्हणजे तिचं श्रेय सगळं आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की तिच्या एवढं योग्य हे पुस्तक अर्पण करण्यासाठी माझ्या पुढे तरी कोणी नाहीये, म्हणून ही जी अर्पण पत्रिका मी तिला दिली आहे. फारच म्हणजे तुम्ही जे बोललात त्या अगदी म्हणजे टचिंग तर आहेच, टचिंग आहे. त्यानंतर तुमची जी काही कृतज्ञता व्यक्त करण्याची जे तुमचं आहे म्हणजे मत आणि मन हे खूपच अभिनंदनीयच आहे असं मला वाटतंय. आणि हे खरे संस्कार आहेत म्हणजे आई वडिलांचे आणि आजूबाजूच्या सगळ्या समाजाचे. मला खूप हे सगळंच ऐकून खूपच छान वाटलं शिरीष. आता एक थोडंसं म्हणजे मुलाखतीच्या शेवटाकडे जात असताना 1-2 प्रश्न विचारतो. ते म्हणजे की आता वीरांगणांवरचं एक पुस्तक आता तुमचं झालंय, तुम्ही आताच उल्लेख केला की एक आठवण नावाचं एक पुस्तक झालंय, तर पुढचा संकल्प काय, पुढचं नियोजन काय? खरं म्हणजे हा चांगला प्रश्न आहे. एवढ्यासाठी म्हणतो मी की आता आपल्याकडे जर समजा पाहिलं ना की युवकांना जर समजा तुम्ही विचारलं की बाबा तुझा आयडॉल कोण आहे, तर कोणी म्हणजे चित्रपट सृष्टीमधल्या लोकांची नावं घेणार किंवा, पण खऱ्या अर्थानं आजच्या नवीन घटकांना म्हणजे इतिहास, वीरांगना, आपलं शौर्य हे सगळं माहिती असायलाच पाहिजे. परंतु या देशामध्ये एकाकीपणे काम करणारे सुद्धा खूप लोक आहेत किंवा जे उद्योजक आहेत की आपल्याला तर पुढे जायचं आहे आणि आपल्या हिंदुस्थानला पुढे जायचं आहे, तर ह्यांचं कधी आपल्याला एखाद्याला जर फोटो दाखवला ना तर जर समजा एखादा
मोठ्या उद्योजकाचा फोटो दाखवला त्याला कळणार सुद्धा नाही की हा खरंच माणूस कोण आहे. बाजूला बसून त्यांनी जर प्रवास केला तर त्याला पण कळणार नाही की हा एवढा मोठा उद्योजक आपल्या बाजूला बसला होता. नाही, खरं आहे. तर मी अशा काही लोकांवरती लिहिण्याचा माझा मानस आहे की ज्यांनी आयुष्यामध्ये सामान्य कुटुंबातनं जे वरती आले आणि जे स्वतः घडले आणि आपल्यासोबत त्यांनी इतरांना सुद्धा घडवलं. तर अशा लोकांचे जे काही वैयक्तिक काही असतील की जे वैयक्तिकपणे पण कार्य करतात, एकटे असतात, म्हणजे एकला चलो रे, पण ते करतात, त्यांचं कर्तृत्व तर असामान्य असतं. तर असं म्हणा किंवा मग काही उद्योजक ज्यांची आज खरंच समाजाला गरज आहे, त्यांचं चरित्र पाहण्याची म्हणजे समजण्याची गरज आहे आजच्या नवीन युवकाला, नव्या पिढीला, तर त्यांच्यावरती काहीतरी लिहावं असं माझा मानस आहे. समाजासाठी ज्यांनी वैशिष्ट्यपूर्ण असं योगदान दिलेलं आहे बरोबर. त्या काही व्यक्तींबद्दल म्हणजे जे स्वतः घडले आणि दुसऱ्यांसाठी सुद्धा त्यांनी नवीन व्यासपीठ निर्माण केलं. अगदी बरोबर. असा उद्देश आहे. आता साहित्याबद्दल थोडंसं, साहित्यामधला कुठला प्रकार तुम्हाला जास्त भावतो? म्हणजे अगदी साहजिक आहे की तुमचं वाचनही खूपच असणार आहे, कारण असं म्हटलं जातं की एक शब्द लिहिण्यासाठी सहसा माणूस 100 किंवा 200 शब्द आधी वाचलेले असतात, त्याने नंतर एक शब्दाची निर्मिती होते, असा एक साधारणतः समज आहे. तर कुठला साहित्य प्रकार तुम्हाला जास्त भावतो आणि त्या प्रकारामध्ये पुढे काही उपक्रम तुमच्या मनामध्ये आहेत? बरोबर. मला खरं म्हणजे चरित्र लेखन जरा थोडस जास्त आवडतं आणि ते दिसतच आहे. त्यामुळे मला थोडस माझा जो पिंड आहे असं म्हणा की थोडस विस्तृत वर्णन असेल किंवा एखाद्याचं चरित्र उभं करणं असेल, हे थोडंसं, कारण मी थोडंसं निरीक्षण पण करत असतो आणि त्यातनं मला ते चरित्र लेखन जरा मला जास्त भावतं आणि त्या प्रकारचं लेखन करायला मला आवडतं. आणि तसं मी कविता वगैरे पण लिहितो, परंतु त्यापेक्षा जास्त मला असं चरित्रात्मक लेखन किंवा प्रवास वर्णन अशा प्रकारचं लेखन मला आवडतं आणि त्याच दृष्टिकोनातून माझं लेखन झालेलं आहे. धन्यवाद शिरीजी, खूपच छान वाटलं तुम्हाला भेटून आणि तुम्हाला काही प्रश्न विचारून. मुख्य म्हणजे मला एक बरेच काही शिकता आलं आणि मला अगदी खात्री आहे की हे पुस्तक खूप पुढे जाईल. ह्या पुस्तकाचा एक प्रवास असतो, तर तोही खूप चांगला होईल. आणि परत एकदा तुमचं ह्या पुस्तकाबद्दल अभिनंदन. धन्यवाद. धन्यवाद. नमस्कार. नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.